विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। सगळ्यात अगोदर मला तुम्हाला सांगायचं आहे की गेले 2 दिवस माझी तब्येत ठीक नाही आहे। ओके, माझा मुलगा त्याची पण तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे व्हिडिओ एडिट करणं अपलोडिंग करणं हे झालेलंच नाही आहे। आता पण माझी तब्येत ठीक नाही आहे, पण जाणवतंय तुम्हाला? बिलकुल नाही। मी माझ्या मनाला सांगितलंय आपण बरे झालेलो आहोत। इलेक्ट्रोस्टॅटिकचे लेक्चर्स मी तुम्हाला आज नक्की देणार आहे, लक्षात घ्या। महत्त्वाचं काय माहिती आहे का की ठीक आहे माझी तब्येत ठीक नाही आहे, मला अंग दुखतंय, हे होतंय ते होतंय, असं जर मी विचार करत राहिलो ना तर लवकर बरा होणार नाही, मला माहिती आहे। कारण हे सगळं जे आहे ना आपल्या मनाचे खेळ आहेत, लक्षात घ्या। आणि मी बरा आहे, ओके। फक्त गेले 2 दिवस मी प्रॉपर रेस्ट घेतली, त्याच्यामुळे मला व्हिडिओ अपलोड करता आले नाहीत, हे मला फक्त तुम्हाला सांगायचं होतं। आज आपण काय करणार आहे, अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावर डिस्कशन करणार आहे बरं का। इलेक्ट्रोस्टॅटिकचा लेक्चर मी तुम्हाला दुपारी तुम्हाला मिळेल। महत्त्वाचा मुद्दा काय की जेईची एक्झाम स्टार्ट होते, आय थिंक 4th अटेम्प्ट, पहिला अटेम्प्ट, दुसरा, तिसरा, 4 अटेम्प्ट झाले। मी तुम्हाला ना सांगतो 2 एक्झाम्पल मी तुम्हाला देणार आहे। मी नाव कोणाचं घेणार नाही आहे, पण मी तुम्हाला सांगतो। एक ठराविक स्टुडंटना मी भेटलो, म्हणजे ते मला भेटायला आले, ओळखीचे होते, जवळचे होते, डिस्कशन झालं। तर त्यांचं डिस्कशनमध्ये काय आलं बघा की जेई यावर्षी नाही क्रॅक करता आली, रिपीट करणार, नेक्स्ट इयर मन लावून अभ्यास करणार। मी प्रयत्न केला सांगण्याचा, रिपीट करायचं नाही आहे, करा ना, 4th अटेम्प्ट वेळ होता, करा अभ्यास, ठीक आहे। नाही, यावेळेस झालं नाही, मी रिपीट करणार। बरं, मी प्रश्न विचारला, नेक्स्ट इयर पण नाही झालं तर पुन्हा रिपीट करणार, पण IITच करणार नाही तर शिकणार नाही। बघा, हे वाक्य ना मी अगोदर पण बऱ्याच वेळा ऐकलंय। 10वीचा जेव्हा सेंड ऑफ असतो की नाही, बऱ्याच मुलांना मी म्हणतो बोला तुम्हाला पुढं काय करायचं आहे। म्हणजे जेव्हा पूर्वी कोविड नव्हतं त्या काळात, लक्षात घ्या, कोविडने सगळंच डिस्टर्ब केलं ना बाळांनो, है ना, कुठलं फंक्शन घेता आलं नाही, बऱ्याचशा गोष्टी झाल्याच नाहीत। पण आता ऐका, सेंड ऑफला असाच एक मुलगा, त्याचं नाव घेत नाही मी, तो पण म्हणला केलं तर IIT नाही तर काय करणार नाही। बाळांनो, IITच केलं पाहिजे, ओके। बघा, COEPतूनच शिकणार मी, नाहीतर इंजिनिअरिंग कंप्लीट करणार नाही, हे असं वागणं किंवा हे बोलणं हे चुकीचं आहे बाळांनो। हां, तुमचे स्किल इम्पॉर्टंट आहेत, कॉलेज इम्पॉर्टंट नाही आहे, तुमची आवड असणारी ब्रांच इम्पॉर्टंट आहे, कॉम्प्युटर सायन्सच घेतलं पाहिजे असं काही नाही आहे। मग मी एक छोटासा व्हिडिओ ना तुमच्यावर शेअर करतोय, त्याची लिंक मी आय बटनवर क्लिक करा, तुम्हाला मिळेल, डिस्क्रिप्शनमध्ये पण मिळेल तुम्हाला। मी सांगतो त्या व्हिडिओबद्दल छोटंसं, बघा की व्हिडिओ कोणाचा आहे, ईशान शर्माचा आहे, ओके। ईशान शर्माला सुद्धा ओके IITतूनच शिकायचं होतं। जेई मेन्समधून तो ॲडव्हान्ससाठी क्वालिफाय झाला, पण ॲडव्हान्समध्ये त्याला प्रॉपर ती क्रॅक करता आली नाही, त्याला IITला ॲडमिशन मिळालं नाही। मग या स्टेजला नॉर्मल मुलगा काय म्हटला असता, परत प्रयत्न करेन, पण ईशाननं तसं केलं का नाही। त्यानं त्या व्हिडिओत क्लिअरली सांगितलं की तो बाउन्स बॅक, म्हणजे तुला काय कळालं का, तो ते फेल्युअर गेलं विसरून, आणि त्यानं वयाच्या फक्त 19व्या वर्षी त्याला फायनान्शियल फ्रीडम त्यानं अचीव केले। फायनान्शियल फ्रीडम अचीव करणं काही लोकांना आयुष्यात जमत नाही, पूर्ण आयुष्य निघून जातं, कारण फायनान्शियल स्टॅबिलिटी मिळत नाही बऱ्याच लोकांना। आणि ईशाननं ते वयाच्या 19व्या वर्षी करून दाखवलं, आणि याचं रिझन त्यांना दिलं, फेल्युअर इन एक्झाम। हां, त्या एक्झाममध्ये तो फेल झाला, ओके। मग तो पेटून उठला, लक्षात घ्या, आणि त्यानं बऱ्याचशा गोष्टी केल्या। फर्स्ट इयरला असतानाच त्यानं वेगवेगळ्या जी लँग्वेजेस त्या शिकून घेतल्या, ओके। ती पायथॉन, मला त्यात जास्त नॉलेज नाही आहे, ते लँग्वेज तो शिकला, त्यानं शिकवायला पण सुरुवात केली, ओके। अनअकॅडमी सारखा प्लॅटफॉर्म त्यानं जॉईन केला। एकाच वेळेस 2nd का 3rd इयरला असतानाच त्यानं इंटर्नशिप पण घेतली का, 1st इयरला असतानाच, लक्षात घ्या, ओके। आणि अशा रीतीनं अतिशय कमी वेळात त्यानं फायनान्शियल फ्रीडम अचीव केलं। म्हणजे मला आजच्या व्हिडिओत तुम्हाला तेच सांगायचं आहे की कुठल्याही एक्झामला टोकाच बनवू नका, ओके, प्रतिष्ठेचा विषय बनवू नका, ओके। एक लक्षात घ्या, समजून घ्या बरं का, हे जे आहे ना, ही गोष्ट फेल्युअर हीच तुम्हाला घडवते, हां, हीच तुम्हाला घडवते। आता मी तुमच्या समोर उभा आहे, ओके। माझ्या मित्रांपैकी मी कोणाला जेव्हा सांगतो ना, अरे मी कोचिंग क्लासेस सुरू केलेत किंवा कोचिंग देतोय मुलांना, त्यांचा विश्वासच बसत नाही, कारण मी कसा होतो हे माझ्या मित्रांना माहिती आहे। मी अबोल होतो, कुणाशी बोलत नव्हतो, अभ्यासात तर मी खूप मागं होतो, मॅथ्समध्ये पासच होता येत नव्हतं, लक्षात घ्या, आणि 40-45% एवढेच मार्क पडायचे 11th-12th मध्ये, लक्षात घ्या, ओके। 40-45% रेंजमध्ये, मॅथ्समध्ये तर पुन्हा फेलच व्हायचो। इंजिनिअरिंगला गेलो तरी तशीच हालत होती, ओके। जेव्हा मला एक प्रॉपर असा क्लास मिळाला,
एक योग्य असे गुरु मिळाले, मार्गदर्शक मिळाले, तिथून माझं लाईफ चेंज झालं. मी तुम्हाला सांगू का, तुमच्या आयुष्यात पण कधी ना कधी एक टर्निंग पॉईंट येणारच आहे. आयुष्यात प्रत्येकजण यशस्वी होतोच. पण तुम्ही ना एक लक्षात घ्या, तुम्ही ना फार बिझी आहात, तुमच्याकडं वेळ नाही आहे, ओके, आणि मला फिजिक्स येत नाही आहे, अशा मी काय निगेटिव्ह गोष्टी सांगतोय ह्या विचारच असा करू नका. ओके, समजून घेण्याचा प्रयत्न करा. मला सांगायचं काय होतं माहिती आहे का, लक्षात घ्या की तुम्ही बघा मी काय सांगतोय, नीट लक्ष द्या. हे शब्द बघा, टेन्शन, स्ट्रेस बघा, त्याच्यानंतर डिप्रेशन, ओके, आणि त्याच्यानंतर म्हणूया भयंकर प्रॉब्लेम्स आयुष्यातले. ओके, मेन पॉइंट काय, जेव्हा सुरुवात होते एखाद्या गोष्टीला तिथंच तुम्ही स्वतःला वेळ द्या. अपॉइंटमेंट फिक्स करा स्वतःच्या मनाशी. ओके, स्वतःला वेळ द्या. स्वतःचं महत्त्व जाणा, लक्षात घ्या. ओके, तुम्ही दुसऱ्याचा कुणाचा विचार करू नका, स्वतः वेळ द्या आणि इथंच ही गोष्ट संपवून टाका. ओके, म्हणजे मी तुम्हाला सांगू का की प्रॉब्लेम आयुष्यात येतात, फेस करायला शिका इनिशियल स्टेजला. त्या टेन्शनला स्ट्रेसमध्ये कन्वर्ट होऊन देऊ नका. स्ट्रेस पुन्हा डिप्रेशनमध्ये कन्वर्ट होईल, नको आहे ह्या गोष्टी, लक्षात घ्या. ओके, आणि कसं आहे, CET सारखी एक्झाम आहे, सोपी एक्झाम आहे, सोपी. ओके, आणि मी तुम्हाला गंमत सांगतो, एक छोटंसं वाक्य सांगतो बघा, की प्रत्येक मुलाला वाटतं बरं का, आता माझ्याकडे आता ऑफलाईनला 4-5 मुलं येतात, अभ्यास करत बसतात. त्याचं एक कॉमन वाक्य असतं, मी असा अभ्यास ना वर्षाच्या सुरुवातीपासून केला असतो ना तर किती मार्क पडले असते. मी तेव्हा गमतीनं मुलांना म्हणतो, हां ठीक आहे, भरपूर मार्क पडले असते. मी मुलाला म्हणतो, एक काम कर, आता इंजिनिअरिंगला घेणारच ना ॲडमिशन, पहिल्या दिवसापासून कर ना, युनिव्हर्सिटी टॉप करशील. होईल का? होत नाही. का मी तुम्हाला खरं सांगू का की गेले 2-3 व्हिडिओत मी तेच सांगतोय की CET सेलकडून जोपर्यंत डेट येत नाहीत ना तोपर्यंत अभ्यासाला स्पीड तुम्ही घेणार नाही, मला माहिती आहे. ओके, कारण कसं असतं माहिती आहे का, एक टार्गेट मिळालं ना, ठीक आहे, एखादं कळालं ना आपल्याला काय एक्झाम आज आहे, उद्या आहे, परवा आहे, तर तुमच्या अभ्यासाचा वेग नक्की वाढतो. त्यामुळे बाळांनो तुम्हाला सांगू का, तुम्ही आता जरी अभ्यास करायला सुरुवात केला असला ना तरी तुम्ही बऱ्यापैकी चांगला स्कोअर अचीव करू शकता. काल मी एका स्टुडंटशी बोललो बघा की त्याचा मॅथ्समध्ये स्कोअर 50 होतोय, फिजिक्स केमिस्ट्रीचा मी विचारलाच नाही स्कोअर, तरी मला आलंच उत्तर त्यांच्याकडून की फिजिक्स जमत नाही बिलकुल. मी काय सजेस्ट केलं असेल या स्टुडंटला की पुढचे 10 दिवस जेवढा तुम्ही अभ्यास करताय त्यातला 80% वेळ, ठीक आहे, 10 तास करत असेल तर 8 तास वेळ मॅथ्सला द्या. इथं खूप चान्सेस आहेत इम्प्रूव्हमेंट करण्याचे खूप. फिजिक्स केमिस्ट्रीमध्ये सांगतो, केमिस्ट्रीचा पेपर असाही सोपाच असतो. मी तुम्हाला सांगतो फिजिक्स गमतीनं, मी कधी कधी मुलांना काय म्हणतो माहिती आहे का, गमतीनं बरं का, की फिजिक्स काहीच येत नाही ना, ऑप्शन C लिहून टाका ना. बऱ्याच जणांची ती स्ट्रॅटेजी असते बघा. मी गमतीनं म्हणतोय बरं का, मी अगोदर क्लिअर करतोय की 1 ते 50 क्वेश्चन आहे, तुम्ही प्रत्येकाला C ऑप्शन जरी दिला तरी 12 ते 13 मार्क मिळत आहेत. असं मी गमतीनं बोलतोय, हे तिसऱ्यांदा सांगतोय बरं का मी, हे जास्त सिरियसली घेऊ नका. पण मेन पॉईंट काय मला ते सांगायचं आहे ना की फिजिक्स आणि केमिस्ट्रीमध्ये फिजिक्सचं टेन्शन आहे ना, ठीक आहे राहू दे, पण मॅथ्सकडे वेळ द्या ना, इथं तुमचा स्कोअर खूप इम्प्रूव्ह होऊ शकतो, लक्षात घ्या. आणि कसं आहे की तुम्ही यश आराध्य हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, याची तुम्हाला फार गरज लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनल्स खूप आहेत बरं का. निशांत सरांचं चॅनल तर बेस्टच आहे, RG लेक्चरर्स हे पण चॅनल बेस्ट आहे. याच्यात तुम्हाला या चॅनलवर सरांनी काल एक छोटासा व्हिडिओ अपलोड केला आहे, शॉर्ट्स असतात ना काहीतरी, आणि त्यांनी ना काय केलं आहे बघा की फिजिक्ससाठी एक त्यांनी ना कॉमेंटमध्ये ना एक प्रकारे ना सगळे लिंकच दिलेत, त्यांनी एकत्र सगळ्या लिंक दिलेत फिजिक्ससाठी. म्हणजे 1 शॉट लेक्चर्स आहेत, त्याच्यानंतर त्यांचे ते नून अकॅडमीवरचे लेक्चर्स आहेत, त्याच्यानंतर टेस्ट आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत. ओके, आणि त्यांचा एक व्हिडिओ बघा, मी तुम्हाला सांगतोय काय की तो व्हिडिओ 49K पर्यंत गेलाय. थोडासा मोठा व्हिडिओ आहे, पण सरांनी सगळेच फॉर्म्युले एक्सप्लेन केलेत. तुम्हाला जो टॉपिक पाहिजे त्या टॉपिकचे फॉर्म्युले तुम्ही बघू शकता, पटकन रिवाइज होऊ शकतात फॉर्म्युले. ओके, त्यामुळं RG लेक्चर्स चॅनलवरचा तो व्हिडिओ बघाच. आणि मला वाटतं रे की हा व्हिडिओला एवढे व्ह्यू खूप कमी आहेत. जर 4-5 लाख मुलं CET देत असतील तर तेवढे व्ह्यूज तर त्याला व्हायला पाहिजेत ना. त्यामुळे हे चॅनल पण तुम्ही जास्तीत जास्त मुलांबरोबर शेअर करा. ओके, तो जो व्हिडिओ आहे त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. ओके, आणि व्हिडिओ इतका छान आहे ना, इतका छान आहे सरांनी केलेला व्हिडिओ. मी सरांना मेसेज करून एवढंही म्हणलं की 1 मिलियन तरी व्ह्यू व्हायलाच पाहिजेत त्याचे. ओके, व्हायलाच पाहिजेत. ओके, पण ठीक आहे. मग आता बघा,
10 मिनिटात तुम्हाला वाटलं पण नसेल की माझी तब्येत ठीक नाही आहे ते. ओके, पण मी तसंच वागतोय. मी तुम्हाला सुरुवातीला बोललो, मला तुमच्याकडनं पण अशीच अपेक्षा आहे. निगेटिव्ह कुठली गोष्ट मनात आणूच नका. माझा अभ्यास चांगला होतोय, माझा CET मध्ये चांगला स्कोर होणार आहे, मला माझं आवडीचं कॉलेज मिळणार आहे, या गोष्टी परत परत बोला. ओके, मी तुम्हाला सांगू का, परत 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 असे विचार दिल्यानंतर या विचाराचं रूपांतर संस्कारात होतं. आता हे फार हायर लेवलचं बोलतोय ना मी, ह्याचं रिझन आहे कारण मी गेले 2 दिवस जेव्हा निवांत होतो ना, मी कुणाच्याच मेसेजला रिप्लाय दिला नाही आहे बरं का. गेले 2 दिवस व्हॉट्सअप मेसेज बघितले नाही आहेत, काही बघितले नाही आहे. पण मी गेले 2 दिवस ब्रह्मकुमारी शिवानीताई आहेत दीदी, त्यांचे लेक्चर्स मी खूप बघितले. आणि खरं सांगू का खूप मोटिवेशन मिळतं अशा लेक्चरमधून. काय शिकवलं त्यांनी की कायम चांगले विचार द्यायचे आणि हे विचार संस्कारात बदलतात. याचा अर्थ काय की तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी युनिव्हर्सकडून मदत होते. ओके, आता या गोष्टी तुम्हाला पटतील नाही पटतील, तुमच्या वयाचा मी होतो ना बाळांनो, तेव्हा मी मंदिरात सुद्धा जात नव्हतो. मला खूप राग यायचा तिथल्या बऱ्याचशा गोष्टीचा. पण लग्नानंतर मी खूप बदललो, लक्षात घ्या, खूप. आणि खरं सांगू का, जेव्हा मला गुरु मिळाले वयाच्या 38व्या वर्षी, तिथून तर माझं लाईफच चेंज झालं. आता जे माझ्या संपर्कातली मुलं आहेत त्यांना कळालं, त्यांना माहिती आहे, म्हणजे साताऱ्यातली जी मुलं आहेत ते माहिती आहेत. जेव्हा जुने स्टुडंट मला भेटतात ते म्हणतात की सर तुमच्यात खूप बदल झाला. खूप रागीट होतो सुरुवातीला, मी चिडचिड व्हायची, खूप चिडचिड व्हायची. आता नाही, खूप कमी आलं मेडिटेशनमुळं. मी पण तुम्हाला ते सांगतोय, विचार द्या, ते विचार खरे होतील. तुमची स्वप्न आहेत ती पूर्ण होतील. प्रामाणिकपणे प्रयत्न करायचे. ओके, आणि इलेक्ट्रोस्टॅटिकचं लेक्चर आज नक्की मिळेल. ओके, मग ऑल द बेस्ट.